कासव आणि स्वप्न या जंगलात एक छोटंसं कासव राहत होतं. ते खूप हळू चालायचं, पण त्याच्या मनात एक मोठं स्वप्न होतं. एक दिवस मी डोंगराच्या शिखरावर जाईन आणि तिथून संपूर्ण जंगल बघीन. पण बाकीचे प्राणी त्याची मजाक करत होते. अरे, तुझ्यासारखं हळू कासव डोंगर चढणार कधीच नाही. कासव मात्र हसत म्हणाला, माझं स्वप्न माझं आहे. मी हळूहळू चालीन, पण थांबणार नाही. तो रोज थोडं थोडं चालू लागला. कधी पावसात भिजलं, कधी उन्हात दमलं, पण त्याने हार मानली नाही. बराच वेळ लागला, पण शेवटी कासव डोंगराच्या शिखरावर पोहोचला. तिथून त्याने सुंदर जंगल, नद्या, छान सगळी पाहिली. त्याच्या डोळ्यात आनंदाश्रू आले. बाकी प्राण्यांनाही कळलं, स्वप्न कितीही मोठी असली तरी मेहनत, धीर आणि साध्य असेल तर ती नक्की पूर्ण होतात. शिकवण: स्वप्न नेहमी मोठी ठेवा. इतर काही बोलत स्वतःवर विश्वास ठेवा. हळू चाललात तरी चालेल, पण थांबू नका.